टेक लेसन चॅनलला सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो नमस्कार. टेक लेसन चॅनलच्या या व्हिडिओमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे आपल्याला गाव शैक्षणिक पंजिका तयार करावी लागते आणि त्या गाव शैक्षणिक पंजिकेमध्ये आपल्याला अशा पद्धतीचे जे फॉर्मॅट आहेत हे फॉर्मॅट आपल्याला भरून द्यावे लागतात आणि त्याकरिता आपल्याला नमुना नंबर ब मधील मुलांची नावे आणि जन्मतारखेचे वय वर्ष काढावे लागते आणि हे वय वर्ष, महिना आणि दिवस कशा पद्धतीने अचूक एकाच सेलमध्ये कशा पद्धतीने काढायचं हे बघणार आहोत. त्याकरिता आपण या ठिकाणी टाईप करूया बरोबरचं चिन्ह, त्यानंतर टाईप करायचं आहे डेटेड इफ. डेटेड इफ टाईप केल्यानंतर कौस द्यायचा आहे. कौस दिल्यानंतर या जन्मतारखेची आपल्याला वय वर्ष काढायचे आहे म्हणून तो सेल मी सिलेक्ट केलेला आहे. सिलेक्ट केल्यानंतर कॉमा द्यायचा आहे. कॉमा दिल्यानंतर टाईप करायचं आहे टुडे. टुडे टाईप केल्यानंतर या ठिकाणी कौस द्यायचा आहे, कौस लेफ्ट आणि राईट. त्यानंतर कॉमा द्यायचा आहे. कॉमा दिल्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाईप करायचं आहे वाय. वाय टाईप केल्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा पूर्ण, त्यानंतर कौस द्यायचा आहे. कौस पूर्ण केल्यानंतर एंटर द्यायचं आहे. अशा पद्धतीने या जन्मतारखेचे आपल्याला वयवर्ष मिळालेले आहेत अशा पद्धतीने. ठीक आहे, सर्व मुलांचे आपल्याला वयवर्ष या ठिकाणी मिळालेले आहेत. परंतु आता आपल्याला या सेलमध्ये काढायचं आहे वय, वयाची महिने. त्याकरिता आपल्याला एडिट करून या ठिकाणी टाईप करायचं आहे अँड, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा, त्यानंतर या ठिकाणी स्पेस द्यायचा आहे. स्पेस दिल्यानंतर स्लॅश, स्लॅश दिल्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा, त्यानंतर आपण टाईप करायचं आहे अँड पुन्हा, म्हणजे वयवर्ष आणि इकडं महिना. त्याकरिता आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचं आहे इथपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर कंट्रोल सी, कंट्रोल सी आणि या ठिकाणी कंट्रोल व्ही ने पेस्ट करायचं आहे आणि वाय वर्षाचा महिना, वाय आणि एम, आणि या ठिकाणी कंस पूर्ण करून घ्यायचा आहे. कंस पूर्ण केल्यानंतर एंटर द्यायचा आहे. एंटर दिल्यानंतर अशा पद्धतीने वर्ष आणि महिना या ठिकाणी निघालेले आहेत. आता आपल्याला या सेलमध्ये दिवस पण काढायचा आहे, तर त्याकरिता आपण या ठिकाणी एडिट करून घेऊया. एडिट केल्यानंतर इथून आपण कॉपी करून घ्यायचं आहे ते इथपर्यंत. ठीक आहे, सिलेक्ट केल्यानंतर कंट्रोल सी, नंतर कंट्रोल व्ही, कंट्रोल व्ही आणि वाय काढून टाकू आपण. वाय काढून टाकल्यानंतर या ठिकाणी डी, डी म्हणजे महिन्याचा दिवस, एम म्हणजे महिना, डी म्हणजे दिवस, आणि कंस पूर्ण करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी एंटर द्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला या जन्मतारखेचं वय वर्ष 12, महिने 4 आणि 4 दिवस झालेले आहेत. आजच्या तारखेला तारीख आहे या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. आपण अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण वय वर्ष काढायचं आहे आणि ह्या वय वर्ष आज समजा तारीख आहे बघा या ठिकाणी 10 जुलै 2019, पण आपल्याला सप्टेंबरची समजा तारीखेची वय वर्ष पाहिजे असेल तर काय करायचं मित्र, मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी घड्याळाच्या सेटिंगमध्ये जायचं. या ठिकाणी तारखेच्या सेटिंगमध्ये गेल्यानंतर आपण कंट्रोल पॅनलमधूनही जाऊ शकता. चेंज डेट अँड टाईम, या ठिकाणी आपल्याला सप्टेंबरची काढायची आहे. ठीक आहे, सप्टेंबर 30 सप्टेंबर या ठिकाणी सिलेक्ट करून ओके म्हणायचं आहे. ओके, आणि त्यानंतर ही आपण क्लोज करून देऊया. सेव्ह म्हणूया. सेव्ह म्हणल्यानंतर या ठिकाणी पुन्हा ओपन करूया. या ठिकाणी बघा तारीख चेंज झालेली आहे. बघा इथं 12 वर्षे 4 महिने 4 दिवस होते. आता आपल्याला या 30 सप्टेंबर 2019ला या ठिकाणी वय वर्ष मिळणार आहे. बघा 12 वर्ष 6 महिने आणि 24 दिवस त्या मुलाला झालेले आहेत आणि हे अशा पद्धतीने त्या तारखेचं वय आपल्याला या ठिकाणी मिळेल. आणि हे वय कॉन्स्टंट ठेवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने कॉपी करून कंट्रोल सी, कॉपी करून त्याच ठिकाणी आपण पेस्ट स्पेशलमध्ये जाऊन व्हॅल्यूजवर क्लिक करून ओके म्हणायचं आहे. ओके केल्यानंतर ही कॉन्स्टंट वय वर्ष राहील. या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी फक्त आपल्याला अंक दिसत आहेत. या ठिकाणी
आणि जर समजा हेच ठेवलं तर आपल्याला या पद्धतीने सूत्र राहतील. कॉन्स्टंट ठेवायचे असेल तर या पद्धतीने आपण बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला कॉन्स्टंट कायमस्वरूपी ही वयवर्षे ठेवता येईल. मित्रांनो, यावरूनच आपल्याला या ठिकाणी बघा भाग 1 0 ते 18 वयोगटातील वस्तीची लोकसंख्या म्हणजे मुलांची संख्या या ठिकाणी 0 ते 3. तर हे वयोगट काढताना आपल्याला मी आपणास दाखवतो. या ठिकाणी मी काढून ठेवलेले आहे. या ठिकाणी बघा कशा पद्धतीने 0 ते 1, 1 ते 2, 2 ते 3 कशा पद्धतीने त्या वर्षामध्ये मुलं या ठिकाणी येतात, किती मुलं त्या वयोगटात बसतात ते या ठिकाणी मी काढून दाखवलेले आहे. याचा व्हिडिओ मी आपल्याला सेपरेट बनवून दाखवेल हे कशा पद्धतीने काढायचं. आणि या ठिकाणी बघा 33 मुलं आहेत टोटल. आणि आपण इकडं बघून घेऊया. या ठिकाणी बघा मुलं सुद्धा या ठिकाणी आपल्याला 33 दिसत आहेत. 33 मुलं कोणकोणत्या त्या वयोगटामध्ये बसतात ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहे बघा. तर 7-8 मध्ये 1, 6-7 मध्ये 4. तर हे आपल्याला हे टाईप करून घ्यावं लागेल आणि हे टाईप करून घ्यावं लागेल. आणि त्यानंतर हे जे आहे तर ही विद्यार्थी संख्या किंवा मुलांची संख्या ऑटोमॅटिक त्या ठिकाणी 6 ते 7 मध्ये 4 मुलं आहेत. हे आपल्याला या जन्मतारखेवरून ऑटोमॅटिक शॉर्टिंग करता येईल. त्याचा व्हिडिओ मी सेपरेट बनवेल. त्याकरिताच हा व्हिडिओ मी आधी बनवलेला आहे. आणि ह्या व्हिडिओवरूनच आपल्याला त्या पद्धतीचे वयवर्ष शॉर्टिंग करून आपल्याला काढता येतील मुलांची संख्या. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. हा चॅनल मित्र आपल्याला फक्त शाळेशी संबंधित किंवा इतर जनरल टेक्निकल बाबतीत आपल्याला माहिती मिळेल. तेव्हा मित्रांनो, हे टेक लेसन चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.